नमस्कार विद्यार्थी मित्रों, स्वागत है तुमचं ड्रॉइंग ग्रिड परीक्षांच्या तयारी करता। आज आपल्याला आणखीन एक छान असं वस्तुचित्र तयार करायचं आहे। आजच्या आपल्या वस्तुचित्रामध्ये थोड्याशाच वस्तू आहेत। कप बशी आहे, एक वांगा आणि एक सफरचंद आहे। अशा तीन गोष्टी मिळून एक समूह तयार होतो। अशा तिघांचं रेखाटन कसं करायचं पहा बरं। साधारणतः कप त्याचं वरचं तोंड असं गोलाकार असतं, त्याचा उभा भाग त्याला दांडा असतो कपाला, हा कप कप बशीमध्ये ठेवलेला असेल तर ती बशी, असा गोल आकार काढून घ्यायचा। फिकट रेषांच्या साह्याने हे सगळं रेखाटन करावं लागतं आणि मग ते फायनल झाल्यानंतर त्यातली रेष आपण ठळक करायची। आता पहा, अशा पद्धतीनं कप आणि बशी। आता त्या कपवर काही डिझाईन वगैरे असेल, डिझाईन केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, परंतु त्या कपाचा जो मूळ आकार आहे, ह्या आकाराचा आपण अधिक विचार करायचा। त्याची प्रमाणबद्धता आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाची। शेजारी ते एक वांगं ठेवलेलं आहे, अशा दिशेचं आहे ते। आता इथे वांग्याचं मूळ भाग हा असा गोलाकार भाग असणार आहे आणि मग त्याच्यातून देठ आलेला असणार आहे। आता ह्या वांग्याच्या वरच्या बाजूला अशी काही साल वगैरे असतात। आता हे पहा, इथं असा देठ, हा देठ कुठे इथं कपाला भिडलेला असेल तो कदाचित, तर हा गोल महत्वाचा आडवा आहे तो। तर हे पहा, त्याच्यानंतर इथे एक सफरचंद आहे। आता हे सफरचंद साधारण त्याचा जो आकार असेल तो आकार आपण बघायचा। अशा पद्धतीनं ह्याचं रेखाटन आपण समजायला हरकत नाही। अर्थात ही रचना याच्यामध्ये थोडाफार आपण बदल करू शकत असतो। याचं सौंदर्य पाहावं, याची प्रमाणबद्धता पाहावी, या वस्तूंचं एकमेकांशी असलेला प्रमाण, याही गोष्टींचा आपण अधिक विचार करायचा। चला तर मग रेखाटन झालंय, याचा आपण झटपट रंगकाम पाहूया।